धन्यवाद आपल्या वाढत्या प्रतिसादाबद्दल आणि वाढत्या मागण्याबद्दल. आपल्या वेगवेगळ्या आजारावरती मागण्या असतात. आज आपण बघणार आहोत मूतखड्यामध्ये वनौषधीचा कसा वापर केला जातो. मूतखड्यामध्ये आपण दगडी पानाच्या पानांचा रस किंवा जिरे प्लस ओव्याचा काढा आणि असे अनेक वनस्पती आहेत, जसे गोक्षुरादी, गोखरू वगैरे जे असतात. त्याच्यामध्ये गोक्षुरादी सिरप जे बनवलेलं असतं ते गोक्षुरादी गोखरापासूनच बनवलेलं असतं. आणि प्रतिकारशक्ती कोविडमध्ये आपण बघितलं, कोरोनाच्या काळामध्ये आपण बघितलं तर तुळशीचा काढा, गुळवेलचा काढा हा आपल्यासाठी संजीवनी म्हणून काम केलेलं आहे त्याने. तर ही आहे रानतुळस. रानतुळस ते तुळशीचे 5 प्रकार असतात, त्या प्रकारामध्ये ही रानतुळस, हिच्या पानांचा काढा हा प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी फार महत्त्वाचा होता. हे आहे मित्रांनो, हा आहे चिकटा. तुमच्या भागात याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. चिकटा, याचा चिकट्यापासून बनवलेला जो आपण चिकटा वाटून त्यामध्ये थोडंसं पाणी आणि तरोड्याची पानं वगैरे हे जर आपण थोडं गरम करून सांध्यावरती बांधलं तर सांध्यावातामध्ये याचा फार उत्तम फायदा होतो. असे अनेक वनौषधी आहेत ज्यापासून आपण मूतखड्यासाठी, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी याचा वापर आपण करत आलेलो आहोत. आणि अशा अनेक ठिकाणी अनेक आजारापासून त्याच्यापासून आपण मुक्तता मिळवलेली आहे. धन्यवाद.